बऱ्याचदा कसं होतं की बाही कमी पडली किंवा बाही पुरलीच नाही, इथंपर्यंत कमी पडली असं होतं बऱ्याचदा नवीन शिकत असताना. या पॉईंटपर्यंत तिरका ठेवून घ्यायचा आहे. तर किती आलं आपलं 7 इंच, बरोबर. तर याच्यामध्ये आपल्याला 1 इंच या पद्धतीने टेप दुमडायचा आणि इथे अर्ध्यावर मार्किंग करून घ्यायचं. अर्ध्यापासून वरच्या बाजूला 1/2 इंच वरती. ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आज आपण बघणार आहोत 36 इंच चेस्टसाठीची बाही कटिंग करायची कशी, आणि ते हे अगदी परफेक्ट पद्धतीने. तर बाहीची उंची शॉर्ट आहे, तर शॉर्ट स्लीव्ज आपण आज कटिंग करणार आहोत या 36 इंच पेपर पॅटर्नसाठी. आणि हा पण कॉलरनेक बनवलेला आहे पेपर पॅटर्न. तर या कॉलरनेक पेपर पॅटर्नचीच आपण आज बाही बघणार आहोत, ज्याची उंची आपल्याला 4 इंच घ्यायची आहे. तर याचा अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला आज एक्सप्लेन करणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाच्या आणि इम्पॉर्टंट टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बाही कटिंगमध्ये कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आणि इथे आपल्याला आपण एक वेगळी पद्धत तुम्हाला बाही कटिंगची आज दाखवणार आहे. तर बघा, आता इथे आपण पहिल्या प्रथम बाहीची उंची बघणार आहोत. हा आपला ओपन पोर्शन आहे या बाजूला, आणि फोल्ड पोर्शन आहे तो या बाजूला आहे. तर बंद बाजूकडूनच आपण मेजरमेंट घेणार आहोत. तर इथे उंची आपल्याला 4 इंच तयार हवी आहे, तर 1 इंच प्लस करायचं आहे. टोटल आपल्या 5 इंच उंची मार्क करून घ्यायची आहे. तर इथे मी 5 ला मार्क करून घेतलं. यानंतर अस्तरची बाही बनवणार असू तर 1 इंच प्लस करायचं आहे. आणि बिना अस्तरची बाही बनवणार असाल, म्हणजे फक्त ब्लाऊज आहे अस्तर नाही लावणार आहात, अशा वेळेला आपल्याला टोटल उंचीमध्ये 2 इंच प्लस करायचे असतात. इथे अस्तरच्या बाहीचं मार्किंग करत आहोत आपण, त्यामुळे 1 इंच प्लस केलेलं आहे मी. टोटल उंची 5 इंच घेतली. आणि आता तयार करून घेऊ. तर इथे 5 ला मार्किंग केलं आणि या पद्धतीने 1 लाईन आडवी ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा, यानंतर आपल्याला कॅप हाईटचं मार्किंग टाकायचं आहे. कॅप हाईटच्या मार्किंगसाठी मी तुम्हाला एक फॉर्म्युला या अगोदरही सांगितलेला आहे. तर तो कोणता आहे? तर जी पण चेस्ट असेल, आता आपण ही 36 इंच चेस्टसाठी बनवत आहोत, तर 36 ला डिव्हाइड करायचं आहे 12 ने. किती उत्तर आलं? 3 इंच. तर हा आपला कॅप हाईटचा फॉर्म्युला आहे, चेस्ट डिव्हायडेड बाय 12, तर 3 आलेला आहे. तर त्याप्रमाणे आपण इथे कॅप हाईटचं मार्किंग करून घेणार आहे. 3 वरती या बाजूलाही 3 वरती एक मार्क घेतला आणि ही लाईन आपण ड्रॉ करून घ्यायची आहे. ओके, आता यानंतर आपल्याला हे अंतर, बाही रुंदीचं अंतर पाठीमागच्या भागावरून कसं घ्यायचं हे मी तुम्हाला आता एक सोपी पद्धत सांगणार आहे, की ज्यामुळे बऱ्याचदा कसं होतं की बाही कमी पडली किंवा बाही पुरलीच नाही, इथंपर्यंत कमी पडली असं होतं बऱ्याचदा नवीन शिकत असताना. तर तो प्रॉब्लेम येऊ नये याच्यासाठी आपण हा या फॉर्म्युल्याने सुद्धा बाहीचं कटिंग करू शकता आणि अगदी परफेक्ट बाही बसते आणि कुठेही कमी पडत नाही. मेन म्हणजे नवीन शिकणाऱ्यांनी खूप लक्षपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला ही जर तुम्ही पद्धत शिकून घेतला तर या पद्धतीने तुम्ही कोणत्याही प्रकारच्या म्हणजे कोणत्याही साईजच्या बाहीची कटिंग या पद्धतीने करू शकता आणि परफेक्ट फिटिंगला येतं. तर वरच्या बाजूने आपण बाही जोडतो ते 1/2 इंच शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आणि हे जे 1.5 इंच इकडच्या बाजूचं शिलाई मार्जिन आहे तेही आपण सोडून देणार आहोत. आणि टेप या पद्धतीने इथे ठेवायचा आणि या पॉईंटपर्यंत तिरका ठेवून घ्यायचा आहे. तर किती आलं आपलं? 7 इंच, बरोबर. तर याच्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करून घ्यायचा आहे आणि या बाजूतून आपल्याला तिरका टेप लावून घ्यायचा आहे. बंद बाजूकडून बघा, मी टेप लावून घेतला. तर जिथं तुम्हाला इथे 8ची लाईन जॉईन होते या आडव्या लाईनवर कॅप हाईटच्या, तिथे आपल्याला हे मार्किंग देऊन घ्यायचं आहे. तर कुठे होत आहे? इथे होत आहे का? नाही. खाली वर करून बघायचा टेप या पद्धतीने कुठे मार्क होत आहे ते, म्हणजे जॉईन होत आहे तर इथे होत आहे. तर इथे आपण 8 वर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्या बाहेर 1.5 इंच शिलाई मार्जिन, जे पण तुम्ही ड्रेस ब्लाऊजमध्ये मार्किंग ठेवलं असेल ते इथून इकडे देऊन घ्यायचं आहे. इकडे आपली ओपन साईड आहे आणि यानंतर या बाजूने 1 इंचावर मार्क करून घ्यायचं आहे आणि इथे आपण तिरकी लाईन देऊन घेणार आहोत. तर बघा, या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि या लाईनला आपल्याला 1/2 मार्किंग करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने टेप दुमडायचा आणि इथे 1/2 वर मार्किंग करून घ्यायचं. 1/2पासून वरच्या बाजूला 1/2 इंच वरती मार्क करायचं. हा पॉईंट आणि हा पॉईंट असा पट्टीने जोडून घ्यायचा. बघा, आणि त्यानंतर हा 1चा पॉईंट आहे, तो आपल्याला या पद्धतीने कर्व शेपमध्ये जोडून घ्यायचा आहे. झालं. यानंतर आपल्याला खालच्या बाजूने 1 इंच आतमध्ये घ्यायचा आहे. तर बघा, इथे घेतलं आणि यानंतर आपल्याला हा वरून येणारा शेप आहे तो या पद्धतीने खालून यातून आतमध्ये आणि हा जिथे 1 इंच तिथं आपल्याला हा मिळवायचा आहे. तर बघा, या पद्धतीने हा आतल्या बाजूने शेप आपला येणार आहे. तर हा झाला आपला बाहीचा प्रॉपर शेप. आणि यानंतर खालून किती रुंदी आहे हे बघायचं आहे. तर इथे आपली
दंड घेर आहे 7 इंच, तर इथे मी 7 वरती मार्क केलं आणि या पद्धतीने हे जोडून घ्यायचं इकडे 1.5 इंच शिलाई मार्जिन झालं. हे आपलं बाहेरचं कटिंग झालेलं आहे. तर इथे आपण काय काय मेजरमेंट घेतले, टोटल उंची प्लस 1 इंच, उंची 4 इंच आहे प्लस 1 इंच घेतलं, टोटल 5 इंच घेतली. तर ही उंची आपण 5 इंच घेतली. त्यानंतर कॅप हाईटचं मार्किंग आपण या पद्धतीने केलेलं आहे. कॅप हाईटसाठी आपण हा फॉर्म्युला वापरलेला आहे, 36 / 3 = 12, टोटल 3 इंच आले. तर कॅप हाईट आपण घेतलेली आहे इथून इथंपर्यंतचं मार्किंग आहे हे 3 इंच आहे, बरोबर, म्हणजे या बाजूतनं घ्यायचं आहे इथंपर्यंतचं हे, आणि इथून इथंपर्यंतचं आहे ते आपण या पद्धतीने तिरकं घेतलेलं आहे माप. तर ही लाईन आहे ही आपण 8 इंचांची घेतलेली आहे, बरोबर. ही मी डॉटेड पॉईंट देते आणि इथे लिहून ठेवते 8 इंच झालं. यानंतर आपण इकडे दंडघेराचं मार्किंग केलं 7 इंचावर आणि हे आपलं शिलाई मार्जिन आहे 1.5 इंचेस. तर आता हा पोर्शन आपला याच्याबरोबर जुळतो आहे का हे आपण बघून घेऊया. तर बघा, तर आपण 1.5 इंच आता इथे मार्जिन घेतलेलं आहे, तर आपण इथूनच मोजूयात म्हणजे बाही आपल्याला परफेक्ट कळेल. तर हे बघा, या पद्धतीने हा इथंपर्यंत किती 9.5 इंच आला, बरोबर. हे शिलाई मार्जिन नाही पकडायचं आपल्याला. तर आता हा किती येतो आहे बघूयात. तर हे बघा, इथून मी लावते ते आणि पाठीमागचा मुंडा आपण मोजून घेणार आहोत. तर बघा, बरोबर आपलं हे 9.5 इंच आलेलं आहे, म्हणजे ही बाही आपली याला अगदी परफेक्ट होणार आहे, कुठेही कमी पडणार नाही आणि तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. चला आपण पटकन घेऊ. आणि इथे लक्षात ठेवायचं, थोडंसं आपल्याला हे असं तिरकं घ्यायचं आहे खाली, यामुळे बाहीला फिटिंग छान बसते अगदी. त्यानंतर इथे नॉच देऊन घ्यायचा, यानंतर बाही खोलायची आणि आतल्या बाजूचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा. आणि तेही नॉच देऊन ठेवायचं आहे. तर या पद्धतीने हे आपलं बाहीचं मार्किंग झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यूजफुल वाटला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण असेच यूजफुल व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करत असते. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची.